नमस्कार, मी संदीप सुधाकर देशपांडे। आपल्याला आठवत असेल आपण याच्या आधीचा एक व्हिडिओ आपण पोस्ट केलेला फेसबुक पेजवर माझ्या की कशा प्रकारे सिमेंटच्या रोडला क्रॅक्स पडलेल्या होत्या, कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम झालं होतं आणि त्यामुळे त्या रोडची जी क्वालिटी आहे जी असणं अपेक्षित होतं ती नव्हती। आपण हा व्हिडिओ त्याच्यावर टाकला। एक्झिक्युटिव्ह इंजिनियर महानगरपालिका रोड यांच्याशी आपण संपर्क साधला, त्यांना इथे बोलवलं, ही सगळी पाहणी करायला लावली। त्याच्यानंतर त्यांनी मान्य केलं की सिमेंटची जी क्वालिटी म्हणजे ज्याला आपण आरएमसी म्हणतो त्या दर्जामध्ये त्याचा जो दर्जा असला पाहिजे त्या दर्जात काम झालेलं नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे। आणि आपण त्यांना सांगितलं की हा रस्ता आम्हाला पुन्हा एकदा नीट चांगल्या पद्धतीने करून पाहिजे आणि आपण बघू शकता की त्याप्रमाणे हे काम चालू झालेलं आहे। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आणि इथल्या काही स्थानिक नागरिकांची पूर्णपणे करडी नजर या पुन्हा होणाऱ्या रस्त्यावर असणार आहे आणि जोपर्यंत रस्ता चांगला होत नाही तोपर्यंत आपण ना कॉन्ट्रॅक्टर ना इंजिनियर कोणालाही सोडणार नाही आहोत। म्हणून आता काम चालू झालं आहे, त्याबद्दल महानगरपालिकेचे मी आभार व्यक्त करतो, इंजिनियरचे आभार व्यक्त करतो। पण हे काम पुन्हा चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून जागरूक असलं पाहिजे। पुन्हा एकदा आपल्याला एकाच गोष्टीची आठवण करतो की कशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे। निवडणुकीला जाताना या गोष्टींचा आपण जरूर विचार करा। आपल्यासाठी आवाज उठवणारा एकमेव पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।